नांदेडमधील नामांकित कॉलेज असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस कॉलेज, शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला NSB कॉलेज असं सुद्धा म्हणलं जाते. या कॉलेजमध्ये हजारो विद्यार्थी आजपर्यंत उच्च शिक्षित आणि शिक्षित झालेले आपण पाहू शकता. एवढं मोठं बलाढ्य कॉलेज, मोठीची मोठी इमारत आहे. त्या प्रांगणामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा देखील स्थापन केलेला आहे. नांदेडमधील टॉप कॉलेज असून आणि खूप नावाजलेलं कॉलेज असून, या ठिकाणी खेदाची बाब अशी, ज्या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामधील रयतचे राजे, बहुजन उद्धारक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो देखील या ठिकाणी नव्हताच. त्याचबरोबर ज्यांनी स्त्रियाला शिक्षण देण्याचा अधिकार दिला, आज ताटमाटाने थाटाने महिला या समाजात वावरू शकतात. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा देखील फोटो नव्हता आणि सावित्रीबाईचा फोटोसुद्धा नव्हता. या देशाला ज्यांनी राईट दिले, अधिकार दिले आणि त्याचबरोबर या देशाला संविधान दिलं आणि गोरगरीब जनताला शिकण्याचे अधिकार पण दिले, तेही घटनेच्या माध्यमातून, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील फोटो त्या ठिकाणी आढळून आत नव्हताच. ज्यावेळी ॲडव्होकेट बाळू नरवाडे यांची टीम गेली आणि त्या ठिकाणी त्यांना एक निवेदन देऊन त्या निवेदनामध्ये फोटो लावण्यास त्यांनी तेथील प्राचार्य यांना विनंती केली, तेव्हा त्या ठिकाणी फोटो लावले. पण त्या फोटोचा असा अवमान केलेला आपण पाहू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आरक्षणजनक छत्रपती शाहू महाराज यांची फोटो देखील आज देखील त्या कॉलेजमध्ये आपण पाहू शकणार नाही. कारण फक्त त्या ठिकाणी एक नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा फोटो मोठाचा मोठा आहे आणि बाकी जे आहेत, जे फोटो आहेत, ते छोटे छोटे आणि त्याचं अवमान केल्यासारखं चित्र आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. त्याचबरोबर एवढे देवदेवताचे फोटो आहेत, गणपती असेल, सरस्वती असेल, बाकी इतर देवदेवताचे फोटो भरपूर आहेत, पण आणि त्यांना हार देखील घातले आहेत, पण याचं पूर्णपणे या महापुरुषाचं अवमान केल्याचं या ठिकाणी चित्र आपण पाहू शकता. विशेष बाब म्हणजे बऱ्याच दिवसाच्या नंतर 10वीचा निकाल लागल्याच्या नंतर आता 11वीच्या प्रवेशाला सुरुवात झालेली आहे आणि 11वीच्या प्रवेश घेण्यासाठी जे प्रवेश परीक्षा पात्रतेची परीक्षा घेण्यात येत आहे, ती पात्रतेची परीक्षा न घेता NSB कॉलेजमध्ये नियमबाह्यरित्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करून घेत आहेत आणि विद्यार्थ्यांचे नाव घेऊन त्यांच्याकडून आवाच्या सव्वा फीस उकळल्या जात आहे आणि कॉलेज डेव्हलपमेंट फीसच्या नावाखाली आणि मोठ्या प्रमाणावर रकमची लूट होत आहे, जे की नियमबाह्य आहे. त्या आणि त्याचबरोबर आम्ही प्राचार्य सांगवीकर साहेबांना विनंती केली होती की इथं महापुरुषांचे फोटो का नाही आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं महापुरुषांच्या फोटोची काय आवश्यकता आहे. तर मी त्यांना लेखी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की बाबा महापुरुषांचे फोटो असणं अनिवार्य आहे, असा सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निर्देश आहे आणि शासनाचा सुद्धा निर्देश आहे. परंतु त्यांनी त्या दिवशी ऐकले नाही. परंतु आज आलो असता अतिशय छोटा आणि जसं एका लाईनमध्ये सर्व महापुरुषांचे फोटो असायला पाहिजे एका रेषेमध्ये, तशा पद्धतीनं न लावता एक छोटासा फोटो एका कोणत्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि फुल्यांचा लावलेला आहे. त्यामुळे हे एक प्रकारची विटंबना करण्यात आली काय असं मला वाटत असून, त्याच ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांचा फोटो फार मोठा लावलेला आहे. त्यामुळे कोण मोठं आणि कोण छोटं हे महापुरुषांमध्ये नसतं, तरीसुद्धा इथल्या प्राचार्यांनी अशा प्रकारचा गुन्हा केलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की यांच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करावी.